अनंत टी दे रिफ्रेश हमी। उमेदवारी दाखल केलेली गेलेली आहे आणि हे उमेदवारी दाखल करत असताना माझ्या सोबत उपस्थित असलेले गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत, सन्माननीय रवींद्र चव्हाण, सन्माननीय दीपक केसरकर, सन्माननीय किरण सामंत हे सर्वजण उपस्थित होते आणि त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर हजारोनी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते। मी सर्वांचा अतिशय आभारी आहे। एवढ्या मोठ्या संख्येने भर उन्हामध्ये ते आले, मला पाठिंबा दिला, मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे। मी भारतीय जनता पक्ष आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे आणि अजित पवार या पक्षाची महाआघाडीचा उमेदवार आहे आणि भारतीय जनता पक्षाने मला ही उमेदवारी दिली म्हणून मी माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय अमितजी शाह आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष माननीय नड्डाजी आणि देवेंद्र फडणवीस यांचा अतिशय ऋणी आहे। मी फॉर्म भरला, एवढ्या मोठ्या संख्येने पाठिंबा मिळत आहे। नक्कीच मी मोठ्या मताधिक्याने 2.5-3 लाख मताधिक्याने निवडून येईल असा माझा विश्वास आहे। त्यामुळे आज उन्हामध्ये पण असंख्य कार्यकर्ते उपस्थित राहिले, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत उपस्थित राहिले, यामध्ये रवींद्र चव्हाण, दीपक केसरकर आणि किरण सामंत या सर्वांनी मला अभिप्रेत तसं सहकार्य दिलं, मी त्यांचा अतिशय ऋणी आहे। त्याचप्रमाणे आपण सर्वांनी या रॅलीमध्ये म्हणा, फॉर्म भरताना म्हणा, जे वातावरण पाहिजे होतं ते तुम्ही उपस्थित राहिल्याने ते वातावरण बनलं आहे, त्याबद्दल तुमचंही धन्यवाद, मलाही धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।